हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे. आज आपण मशरूम कट बघणार आहोत. सगळ्यात सोप्या पद्धतीने आणि सोप्या टेक्निकने जे बिगिनर्स आहेत त्यांनाही लवकर समजेल अशा पद्धतीने आपण मशरूम कट बघणार आहोत. चला तर बघूया मशरूम कट कसा करायचा ते. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणणार आहे ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया मशरूम कट कसा करायचा ते.